शनिवारा शिवसेनेत सुमार 100 कार्यकर्त्यांनी प्रवेश घेतलो। साधारण ऑक्टोबर-नोव्हेंबर महिन्यात उद्धव ठाकरे गोयात पक्ष कार्यकर्त्याचे शिबीर घेतले। पक्षाचो विस्तार करपाक शिवसेना वावुरतली। गोयात आयज बऱ्या विरोधी पक्षाची गरज आसा। म्हणटकर शिवसेना बरे रितीन विरोधी पक्षाची भूमिका पार पाडटले म्हण शिवसेनेचो गोय निरीक्षक संजय राऊत देसाई उलयला। आयडीएक्स गोवा खातीर पणजेच्यान गौतम शिरोडकार। साधारण आपण ऑक्टोबर-नोव्हेंबरच्या दरम्यान उद्धव ठाकरे एक मोठं शिबिर इथे घेतात पक्ष कार्यकर्त्यांचं, त्याची आम्ही तयारी करतो आणि प्रत्येक गावामध्ये शिवसेना उभी राहील गोव्यातल्या, यासाठी आमची योजना आणि बांधणी चालू आहे। शिवसेना पक्ष हा वाढणारा पक्ष आहे। लोकांना शिवसेना काय हे सांगायची गरज नाही। देशात कुठे गेला तुम्ही तरी, किंबहुना परदेशात, शिवसेनेचं काम हे गेल्या 50 वर्षापासून विविध स्तरांवर चालू आहे आणि गोवा आणि महाराष्ट्रात एक सांस्कृतिक आणि भावनिक नातं असल्यामुळे आणि गोव्यातले असंख्य लोक मुंबईमध्ये शिवसेनेचं काम करतायत। गावागावातले लोक पदाधिकारी आहेत, आमदार आहेत, नगरसेवक आहेत, पक्षात मोठ्या पदांवर आहेत। त्याच्यामुळे इथे पक्ष रुजायला वेळ लागणार नाही। योग्य माणसं आता आम्हाला मिळायला लागले। तरुणांचे काही तरुण कार्यकर्ते आमच्यापर्यंत आता स्वतःहून आम्हाला येत आहेत। त्याची बांधणी सुरू आहे, पदांवर नेमणुका सुरू आहे। पक्ष वाढणार। तुम्हाला भविष्यातला पक्ष, आज आम्हाला या गोव्यामध्ये एक प्रबळ विरोधी पक्ष म्हणूनच काम करायचं। गोव्यामध्ये आज एका चांगल्या विरोधी पक्षाची गरज आहे। दुर्दैवानं या गोव्याला सरकार जरी मिळालं असतील तरी एक चांगला विरोधी पक्ष मिळू शकलेला नाही। आम्हाला असं वाटतं की आम्ही एक उत्तम विरोधी पक्ष म्हणून पुढली काही वर्ष काम करू आणि त्यासाठी रस्त्यावरच्या लढा लागला तरी आम्हाला हरकत नाही। आमची तयारी, गोव्यातल्या लोकसभेच्या दोन्ही जागा लढण्याची आमची इच्छा आहे। त्यासाठी आम्ही गोवा सुरक्षा मंच आमचे प्रमुख जे नेते आहेत सुभाष वेलिंगकर त्याशी बोलू आम्ही, कारण आम्हाला पक्षवाढीसाठी दोन्ही जागा लढणं गरजेचं आहे आणि उद्धव ठाकरेंनी त्याची परवानगी आम्हाला दिली। आम्ही त्या लढू।